कटाच्या आमटीसाठी लागणार आहे अर्धी वाटी किसलेलं खोबरं, आलं, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, उभा चिरलेला एक कांदा आणि कोथिंबीर। एका कढईमध्ये थोडं तेल टाकायचं, साधारण 1 चमचा। आता त्यामध्ये चिरलेला कांदा परतून घ्यायचा। कांदा ब्राऊन कलरचा होईस्तोवर परतून घ्यायचा आहे। आता परतलेला कांदा आपण काढून घेऊया। कढईमध्ये किसलेलं खोबरं परतून घ्यायचंय। खोबरं जास्त परतायचं नाही, कारण खोबरं लवकर जळतं, त्यामुळे थोडासा लालसर कलर आला की लगेच काढून घ्यायचं। खोबरं आता काढून घेऊया। कटाच्या आमटीच्या वाटणासाठी परतलेलं खोबरं, परतलेला कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची हे सर्व वाटून घ्यायचं आहे। वाटण अगदी बारीक करून घ्यायचं आहे। थोडं पाणी टाकून पुन्हा एकदा वाटायचं। वाटण तयार झालेलं आहे। पुरणाच्या डाळीचं पाणी हे काढून ठेवलेलं आहे। एका कढईमध्ये तेल टाकायचं। तेल तापल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे। आता यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं। कढीपत्ता टाकायचा आहे। यानंतर 2 ते 3 चमचे काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे। एक चमचा काश्मीरी चिली पावडर टाकायची आणि आता हे वाटण टाकून घ्यायचं आहे। वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे।
वाटणाला छान कलर आलेला आहे. पुरणाची डाळ शिजवताना जे पाणी उरलं होतं त्या पाण्यामध्ये आता आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी अजून टाकून पातळ करून घेणार आहोत. आणि हे पाणी आता आपण कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे. थोडं अजून पाणी टाकण्याची गरज आहे. आता थोडी हळद टाकायची आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आमटीला एक उकळी आल्यानंतर त्यावर झाकण लावून थोड्या वेळ आमटी शिजू द्यायची आहे. आमटीवर आता थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. ही झाली कटाची आमटी तयार.